नमस्कार. मराठी ठसका रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कोरिएंडर पनीर किंवा हैदराबादी पनीर देखील आपण त्याला म्हणू शकतो. फक्त हैदराबादी पनीरमध्ये थोड्या प्रमाणात पालक वापरला जातो, पण आज आपण कोरिएंडर पनीर बनवतोय. तर त्याच्यासाठी लागणारे साहित्य आहे एक स्मॉल बंचचा जो आहे कोथिंबीरचा आहे. कोथिंबीर स्वच्छ धुवून घ्यायची आहे निवडून, आणि 250 ग्रॅम पनीर क्यूब्स मध्ये आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. 25 ग्रॅम काजूची पेस्ट, आणि ग्रेव्हीसाठी आपल्याला लागणार आहे 2 मीडियम साईजचे कांदे, 2 मीडियम साईजचे टोमॅटो, 9 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आल्याचा तुकडा, 1 हिरवी मिरची. जिरं जे आहे ते थोडंसं आपल्याला बारीक असं कुस्करून टाकायचं आहे, म्हणजे थोडंसं ओबडधोबड आपल्याला वाटून टाकायचं आहे. आणि हे फोडणीसाठी हिरवी मिरची आपल्याला टाकायची आहे, आणि फोडणीसाठी तेल. आणि आपल्याला मसाला जो लागणार आहे तर त्याच्यामध्ये आहे 1 तमालपत्र, 1 काळी वेलची, 4 हिरवी वेलची, 5 लवंग आणि कसुरी मेथी. आणि मसाल्यांमध्ये बाकी आपल्याला लागणार आहे धने पावडर 1.5 चमचा, 1 चमचा मीठ आपल्याला चवीपुरते वापरायचं आहे, गरम मसाला 1 चमचा, लाल तिखट 1 चमचा आणि अर्धा चम्मच हळद. तर आपण याचा मसाला जो आहे ग्रेव्हीसाठी आपण स्टार्ट करूया. तर सर्वात आधी आपल्याला एक कढई आपल्याला गरम करायला ठेवायची आहे, आणि त्याच्यामध्ये 2 चमचे छोटे 2 चमचे तेल आपल्याला गरम करायला टाकायचं आहे. आणि तेल थोडंसं गरम झालं की त्याच्यामध्ये आपण स्लाइस केलेले कांदे, आता हा जो कांदा आहे आपल्याला पूर्णपणे आपल्याला याच्यामध्ये लालसर किंवा शिजवून घ्यायचा नाही. आपल्याला याला फक्त थोडासा मऊसूत बनवून घ्यायचा आहे. कांदा जो आहे तो छान मऊसूत झालेला आहे. आता त्याच्यामध्ये हे टोमॅटो जे आहे ते आपल्याला टाकायचे आहे. कांदा देखील आपल्याला मऊसूत असा परतून घ्यायचा आहे, आणि टोमॅटो देखील आपल्याला असाच मऊसूत परतून घ्यायचा आहे. आणि आता याच्यामध्ये आपण जो जिरे ओबडधोबड वाटलेले होते ते याच्यात टाकायचे आहे, आणि लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आल्याचे तुकडे आणि 1 हिरवी मिरची. हे सगळं जे आहे ते आपल्याला पूर्णपणे मऊ असं होईल इतकंच आपल्याला शिजवायचं आहे किंवा परतायचं आहे. आता हे जे आहे सगळं मऊ झालेलं आहे. हे कांदा, टोमॅटो आणि हा जो मिरची लसूण जे आहे मऊ झाल्यानंतर ना सगळ्यात शेवटीला आपल्याला गॅसची फ्लेम एकदम बारीक करून आपण जी कोथिंबीर घेतलेली आहे, खूप सारी कोथिंबीर जी आहे आपल्याला यात टाकायची आहे, आणि एकदम मंद आचेवरती आपल्याला म्हणजे एकदम थोडंसं परतून घ्यायचं आहे. आता हे जे आहे ग्रेव्हीसाठी जो आपण मसाला तयार केलेला आहे तर तो छानपैकी परतला गेलेला आहे. आणि आता हे जे सगळं साहित्य आहे ते थंड झाल्यानंतर ना आपल्याला मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला हा जो मसाला आहे तो वाटून घ्यायचा आहे. आता आपण ग्रेव्ही बनवून घेऊयात. आता या कढईमध्ये आपल्याला 2 मोठे चमचे आपल्याला तेल गरम करायला ठेवायचं आहे. इथे तेल छान गरम झालेलं आहे. 2 मोठे चमचे तेल म्हणजेच आपल्याला हे 60 ml तेल घेतलेलं आहे या मी वाटीच्या मापानी. तेल मीडियम गरम झालं की त्यामध्ये आपण जे हे खडे मसाले घेतले होते ते आपल्याला टाकायचे आहेत. तर त्याच्यामध्ये तमालपत्र, दालचिनीचे 2 छोटे तुकडे, 5 लवंग, 4 हिरवी वेलची आणि 1 मसाला वेलची. हे सगळं आपल्याला छान या तेलामध्ये
परतून घ्यायचं आहे. आता हे मसाला परतला की हा मसाला आपल्याला साईडला काढून घ्यायचा आहे, कारण याचा जो स्वाद आहे तो याच्यामध्ये छान प्रकारे मिक्स झालेला असणार आहे. आता आपण जो ग्रीन मसाला बनवून घेतलेला आहे तो या तेलामध्ये टाकायचा आहे. हा मसाला तेलात टाकला आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडासा मसाला चिटकलेला असतो, त्याच्यामध्ये थोडंसं अगदी पाणी टाकून आपल्याला तो मसाला धुवून घ्यायचा आहे. आणि हा मसाला जो आहे तो आपल्याला छान परतून घ्यायचा आहे, जेणेकरून त्याचं तेल जे आहे ते छान सुटेल. मसाला आणि तेल थोडंसं वेगळीकडे होईल. 1-2 मिनिट आपल्याला याला वाफ द्यायची आहे. याच्यामध्येच हे मिरचीचे तुकडे जे आपण केलेले होते, चिरून घेतलेली 2 मिरच्या आहेत, ते आपल्याला टाकायचे आहे आणि छान परतून घ्यायचं आहे. ग्रेव्ही जी आहे ती छान शिजलेली आहे आणि तेल आणि ग्रेव्ही वेगवेगळी झालेली आहे. तर त्यामध्ये आता आपण हे जे मसाले घेतलेले आहेत ते आपल्याला टाकायचे आहेत. तर सर्वात आधी आपल्याला धने पावडर, चवीनुसार मीठ, हळद आणि लाल तिखट. गरम मसाला आपल्याला सगळ्यात शेवटीला टाकायचा आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मसाला देखील छान शिजू द्यायचा आहे, त्यासाठी अगदी थोडंसं आपल्याला 1-2 चमचे पाणी आपल्याला त्यात टाकायचं आहे, म्हणजे मसाला जो आहे तो छान शिजेल. आता आपण जे मसाले टाकले होते ते देखील छान परतले गेले आहेत आणि मसाल्याला छान तेल देखील सुटलं आहे. तर आता याच्यामध्ये आपण दही आणि मी मगाशी क्रीम सांगायची विसरलेली, तर आपल्याला हे जे फ्रेश क्रीम आहे त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. तर हे टाकताना आपल्याला गॅस जो आहे तो बंद करायचा आहे. जर आपण चालू गॅसवरती टाकलं तर जो आपण दही किंवा हे मलाई घालणार आहोत, क्रीम घालणार आहे, तर त्याच्यामुळे भाजी जी आहे ती फुटल्यासारखी लागू शकते. तर यामध्येच हे 2 चमचे दही घेतलेलं आहे मी, 2 चमचे दही आणि हे क्रीम. आता यामध्ये मी 125 ml फ्रेश क्रीम टाकलेलं आहे आणि आपण जी काजूची पेस्ट बनवली होती ते देखील आपल्याला आता ॲड करायचं आहे यात. आणि हे सगळं आता आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे व्यवस्थितपणे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा आपल्याला 1-2 मिनिट याला मीडियम हीटवरती आपल्याला ते शिजवून घ्यायचं आहे. ग्रेव्ही छान शिजल्यानंतर ना याच्यामध्ये आपल्याला पनीरचे जे स्लायसेस आपण केलेले आहेत तुकडे ते टाकायचे आहेत आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आणि सर्वात शेवटी गरम मसाला. आणि सर्वात शेवटी कसुरी मेथी आपल्याला कुस्करून याच्यामध्ये टाकायची आहे. कोरिएंडर पनीर पूर्णपणे तयार झालेला आहे आणि आता त्याच्यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर आपल्याला टाकायची आहे पुन्हा एकदा. कोरिएंडर पनीर तयार करून रेडी आहे आणि तुम्ही देखील ही रेसिपी नक्की बनवून बघा आणि रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच सोप्या आणि छान छान रेसिपीजसाठी मराठी ठसका रेसिपीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील दाबायला विसरू नका. थँक्यू.